लास्ट व्हिडिओमध्ये आपण बघितलं फोटो करंट वर्सेस स्टॉपिंग पोटेन्शियल. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्टॉपिंग पोटेन्शियल वर्सेस फ्रिक्वेन्सी. बघा, इथं घेतलं मी स्टॉपिंग पोटेन्शियल आणि इथं घेतलं मी फ्रिक्वेन्सी. ठीक आहे, काय लक्षात आलं एक्सपेरिमेंटली, फ्रिक्वेन्सी जर मी कॉन्स्टंट ठेवली, स्टॉपिंग पोटेन्शियल माझा, ठीक आहे, स्टॉपिंग पोटेन्शियल आणि फ्रिक्वेन्सी जर व्हॅरी करत माझं फ्रिक्वेन्सी व्हॅरी करेन लिनियरली स्टॉपिंग पोटेन्शियल डिफरन्सच्या. जर मी याला म्हटलं मेटल ए, एक मेटल घेतला त्याचा ए, मेटल ए, त्याची स्टॉपिंग पोटेन्शियल प्रत्येकाची डिफरंट असेल. स्टॉपिंग पोटेन्शियल कसं असणार आहे, डिफरंट असेल. स्टॉपिंग पोटेन्शियल बघा डिफरन्स आहे, कसा वाढतोय, लिनियरली इन्क्रीज होत आहे. तसं मी काय म्हटलं, स्टॉपिंग पोटेन्शियल फॉर मेटल बी ऑल्सो इन्क्रीजेस, पण इथं मेटल डिफरंट आहे. फ्रिक्वेन्सी त्याचा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी कशी असणार, डिफरंट असणार. मेटल बी साठी थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी डिफरंट, मेटल ए साठी थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी डिफरंट, पण स्टॉपिंग पोटेन्शियल कसं होणार आहे, लिनियरली इन्क्रीज होणार आहे. स्टॉपिंग पोटेन्शियल कसं होणार आहे तुमचा, लिनियरली इन्क्रीज होणार आहे. तेवढंच लिहायचं कन्क्लुजन मध्ये. काय लिहिणार आपण, पोटेन्शियल, स्टॉपिंग पोटेन्शियल इन्क्रीजेस लिनियरली, स्टॉपिंग potential increases linearly by same frequency असेल तर त्याला आपण म्हणतो थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. तो ब्रेकआउट करणार आहे थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. each metal have its own stopping potential, its own threshold frequency, its own threshold frequency. Each metal have its own threshold frequency. जर threshold frequency जर स्वतःची असेल तर त्या फ्रिक्वेन्सीला तो काय करणार, डिफरंट करणार. बरोबर, मेटल याला तुमचा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आ होता, तर स्टॉपिंग पोटेन्शियल प्रत्येकाला काय झालं, लिनियरली इन्क्रीज झालं. याचा मेटल बी साठी थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी आ होता म्हणून काढलो मी μ01 आणि हा झाला तुमचा μ02. मेटल और टू मेटल काढणार थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी डिफरंट असणार आहे. डिफरंट threshold frequency of a different metal. different metal ला different threshold frequency, different metal ला different threshold frequency असेल, पण जे काही ग्राफ होणार आहे इन्क्रीज, ते लिनियरली ग्राफ इन्क्रीज होणार आहे. हे झालं तुमचं काय, स्टॉपिंग पोटेन्शियल वर्सेस फ्रिक्वेन्सी. काय लक्षात आलं, एक मेटल घेतला, त्या मेटलचा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी सिंगलच राहणार आहे, पण मी बघितलं स्टॉपिंग पोटेन्शियल प्रत्येक ठिकाणी काय होतं, व्हॅरी करत होता त्याचा मेटल याचा. ठीक आहे, कसा व्हॅरी करत होता, तो लिनियरली व्हॅरी करत होता. तसं मी मेटल बी घेतला, सेम लक्षात आलं, त्याचं थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी एकच मिळाला, पण स्टॉपिंग पोटेन्शियल डिफरंट झाला आणि तो लिनियरली इन्क्रीज झाला. प्रत्येक मेटलचा थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी डिफरंट असेल, पण स्टॉपिंग पोटेन्शियल त्याचा लिनियरली इन्क्रीज होणार आहे. ठीक आहे, म्हणून दोन डिफरंट मेटल घेतले आणि त्याच्या दोघांची मी डिफरंट थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी पण घेतला. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत.